नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला साबुदाणा खिचडी बनवून दाखवत आहे. त्यासाठी लागणारे साहित्य हे बघा. 8 तास साबूस तांदूळ भिजत घातलेले. बघा कसे भिजलेले आहेत, एकदम मोकळे मोकळे आणि एकदम सॉफ्ट झालेले आहेत बघा. हे असे भिजवायचे. किती सॉफ्ट बघा, हे पीठ होतं आहे लगेच. अशी त्याचा आणि ही खिचडी सुट्टी होती आणि चवीला बी चांगली लागते. साबुदाणा कसा भिजवायचा, कसा घ्यायचा ह्याची पण मी व्हिडिओ टाकलेली आहे, तर तुम्ही ते पण बघा. तर हे साबूस तांदूळ आहेत. 1 वाटी शेंगदाणे बारीक कुटून घेतलेले आहेत. भाजायचे चांगले खरपूस आणि मग कुटून घ्यायचे. खिचडीला जेवढे शेंगदाणे चांगले भाजाल ना तेवढी खिचडी चवदार अशी होते. हिरवी मिरची कुटून घेतलेली आहे. मीठ घेतले चवीपुरतं. तेल लागणार आहे आपल्याला. कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. ही शेंग तेल आहे, तुम्ही तूप वापरलं तरी चालेल. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मिरची ही कुटून टाकलेली आहे. तुम्ही कापून टाकली तरी चालेल. कुटून टाकल्यावर काय होतं, चव त्यात चांगली उतरते बघा. तर हे शेंगदाण्याचं कूट आहे. चांगले खरपूस शेंगदाणे भाजलेले आहेत आणि कुटून घेतलेले आहेत खलबत्त्यामध्ये. चवीपुरतं मीठ. आता ह्यात लगेच बघा साबुदाणा किती मोकळे मोकळे असे आहेत. हे 200 ग्रॅम साबूस तांदूळ आहेत. असं बघा एकसारखं हलवून हलवून भाजायची. काय चिकट वगैरे होत नाही आणि काय नाही. जर तुमच्याकडून जर चिकट होत असेल ना, तर मी साबूस तांदूळ कसे भिजत घालायचे ते व्हिडिओ बघा, म्हणजे चिकट होणार नाही. आणि दुसरी गोष्ट, मग तुम्ही खाली जर साबूस तांदळामध्ये जर शेंगदाणे मीठ कालवून घ्यायचं आणि तेलामध्ये मिरची टाकायची आणि परतून घ्यायचं बघा. आता हे किती खाली लागत पण नाही आणि एकदम सुट्टी अशी चिकट पण होत नाही आणि ही खिचडीना चवीला चांगली लागते खायला. मग तर आपण आता एकसारखं असे चांगले कलर चेंज होस्तोवर बघा हिला परतून घ्यायचं आहे बघा. खिचडी एकसारखे मी हलवत आलेली आहे. तर असा कलर चेंज होस्तोवर खिचडी बनवायची, पण एकसारखे हलवत राहायची नाही. तर तुम्ही जर एकदा ठेवली आणि थोडं इकडं तिकडं केलं तर मग ते खाली लागते. आणि शेंगदाणे टाकल्यानंतर काय होतं, शेंगदाण्याचं पण तेल सुटतं, मग खिचडी काय लागत नाही आणि फडफडीत होते बघा. ते खिचडी किती अशी झालेली आहे, मोकळी मोकळी एकदम. अशा पद्धतीने खिचडी बनवायची. जर तुम्हाला ही खिचडी बनवलेली जर आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.